नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार अरुण तोडकर, विज्ञान शिक्षक, चैतन्य विद्यालय, नीरा नरसिंहपूर. तर आज आपण काय बघणार आहोत? स्ट्रक्चर ऑफ द फ्लावर और पार्ट्स ऑफ द फ्लावर अँड देअर स्ट्रक्चर. अँड सेकंड पॉईंट, पॉलिनेशन. तर पहिल्यांदा काय बघूयात? फ्लावरचे महत्त्वाचे भाग बघूयात किंवा त्यांची फक्त नावं बघूयात. पहिल्यांदा बघा, फ्लावरमधले महत्त्वाचे पार्ट कोणते आहेत? हा काय झाला? पेडिसेल. त्यानंतर हा काय झाला? सेपल. पेडिसेल त्यालाच काय म्हणतो आपण? स्टॉक असतो म्हणतो फ्लावरचं. पेडिसेल काय झाला? नॉन ग्रीन कलर. त्यानंतर पेटल. हा काय झाला? कलर्ड. पेटल कसे असतात? कलरफुल पेटल असतात. त्यानंतर सेपलाच काय म्हणतो आपण? कॅलिक्स. पेटलला काय म्हणतो? करोला. त्यानंतर अँथर आणि फिलामेंट ह्यापासून काय तयार होतो? स्टॅमेन. आणि त्यालाच काय म्हणतो आपण? अँड्रोशियम. इट इज अ मेल पार्ट ऑफ फ्लावर. देन स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी टुगेदरली फॉर्म्स कार्पेल. ह्या तिघांपासून काय बनते? कार्पेल. अँड कार्पेल इज द फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ फ्लावर अँड इट इज ऑल्सो कॉल्ड गायनोशियम. आणि त्यालाच काय म्हणतो आपण? गायनोशियम असं म्हणतो. आणि ओव्हरीमध्ये काय असतात? ओव्हल्स असतात. तर या प्रत्येकाचं आपण काय बघणार आहोत? डिटेलमध्ये स्ट्रक्चर आणि त्याचं फंक्शन आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपण बघूयात पेडिसेल आणि रिसेप्टॅकल. ह्या ठिकाणी हा काय दिसतो? पेडिसेल. थोडक्यात लक्षात ठेवायचं. तर काय लक्षात ठेवायचं? पेडिसेल म्हणजे स्टॉक ऑफ द फ्लावर. बघा, द स्टॉक दॅट होल्ड्स द फ्लावर. स्टॉक जो काय करतो? फ्लावरला होल्ड करतो. त्यालाच काय म्हणायचं? पेडिसेल असं म्हणायचं. आणि सेकंड आहे रिसेप्टॅकल. सेकंड काय आहे? रिसेप्टॅकल समव्हॉट एनलार्ज टिप ऑफ पेडिसेल. ह्या पेडिसेलचाच काय असतो? असा एनलार्ज झालेला पोर्शन असतो किंवा भाग असतो. ऑन विच फ्लोरल और ऑन विच फ्लावर पार्ट्स आराईज, की ज्याच्यावरती फ्लावरचे सगळे पार्ट काय झालेले असतात? आराईज झालेले असतात. लक्षात राहू देत. काय लक्षात ठेवायचं? पेडिसेल आणि रिसेप्टॅकल. पेडिसेल आणि रिसेप्टॅकल. पेडिसेल मीन्स स्टॉक दॅट होल्ड्स द फ्लावर. स्टॉक जो काय करतो? फ्लावरला होल्ड करतो. रिसेप्टॅकल मीन्स समव्हॉट इन लार्ज टिप ऑफ पेडिसेल फ्रॉम विच द फ्लोरल अराईज. एक असा एनलार्ज झालेला पेडिसेलचा भाग जिथे ज्याच्यावरती फ्लावर पार्ट काय झालेले असतात? अरेंज झालेले असतात. त्यानंतर पुढचं बघूयात सेपल्स आणि पेटल्स. बघा, हे काय आहेत? सेपल्स आहेत. सेपल्स कसे असतात? ग्रीन कलरचे. आणि पेटल कसे असतात? कलरफुल. कसे असतात? कलरफुल. तर पहिल्यांदा काय बघूयात? सेपल्स बघूयात. आउटरमोस्ट सर्कल ऑफ फ्लावर पार्ट्स दॅट एनक्लोजेस बिफोर इट ओपन्स. म्हणजे काय? ज्यावेळी फ्लावर बड कंडिशनमध्ये असतं त्यावेळेस जो ग्रीन कलरचा आउटर पार्ट असतो किंवा ज्या ग्रीन पार्टने त्याला एनक्लोज केलेलं असतं त्या पार्टला काय म्हणतात? सेपल असं म्हणतात. इट्स इम्पॉर्टंट फंक्शन दॅट इट प्रोटेक्ट्स फ्लावर इन बड कंडिशन. आणि बड कंडिशनमध्ये सेपल काय करतो? फ्लावरला प्रोटेक्ट करतो. लक्षात राहू देत. त्यानंतर सेकंड पार्ट आहे पेटल्स. पेटल्स आर ब्राईटली कलर्ड. एकदम कलरफुल असे काय असतात? पेटल्स असतात. आपण काय म्हणतो मराठीमध्ये? त्यांना पाकळ्या असं म्हणतो. वेगवेगळ्या रंगाच्या असतात. ब्राईटली कलर स्ट्रक्चर जस्ट इनसाइड द सेपल. सेपलच्या आतमध्ये काय असतं? एक ब्राईट कलरचं एक स्ट्रक्चर असतं. व्हॉट इज द मेन फंक्शन ऑफ पेटल्स? पेटल्स अट्रॅक्ट्स इन्सेक्ट्स फॉर पॉलिनेशन. जे पॉलिनेशन होतं फ्लावरमध्ये त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पार्ट कोण करतो? पेटल्स सर्वात महत्त्वाचा पार्ट रोल करतो. कारण पेटल्स काय करतात? इन्सेक्टला अट्रॅक्ट करतात फॉर पॉलिनेशन. लक्षात राहू देत. व्हॉट इज द फंक्शन ऑफ सेपल? सेपल्स प्रोटेक्ट फ्लावर इन बड कंडिशन. अँड व्हॉट इज द फंक्शन ऑफ पेटल? पेटल्स आर ब्राईटली कलर्ड अँड अट्रॅक्ट इन्सेक्ट्स फॉर पॉलिनेशन. लक्षात राहू देत. सेपल आणि पेटल. लक्षात राहू देत. हे नॉन रिप्रोडक्टिव्ह पार्ट आहेत फ्लावरचे. दिज आर सेपल्स अँड पेटल्स आर नॉन रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ फ्लावर. The sepals protects flower in bud condition and petals brightly colored and attracts insects for pollination. The next flower structure, त्यातलं पहिलं बघतोय आपण फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ फ्लावर. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग कोणता येतो? हा स्टिग्मा स्टाईल आणि ओव्हरीचा. हा स्टिग्मा स्टाईल आणि ओव्हरीचा. आणि ओव्हरीमध्येच काय असतात? या ठिकाणी ओव्हल्स असतात. लक्षात राहू देत. एक एक बघूयात. बघा, पहिल्यांदा काय बघूयात? बघा, कार्पेल. त्यालाच काय म्हणतो आपण? कार्पेल और पिस्टिल. लक्षात राहू देत. कार्पेल आणि पिस्टिल. लक्षात राहू देत.
कार्पेल म्हणतात किंवा पिस्टिल म्हणतात. त्यानंतर द फिमेल पोर्शन ऑफ द फ्लावर, हा काय असतो, फिमेल पोर्शन ऑफ द फ्लावर. आणि ह्याचे 3 पार्ट येतात. पहिल्यांदा कोणता, स्टिग्मा, स्टाईल अँड ओव्हरी. स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी ह्या ठिकाणी दिसते बघा. हा काय झाला, स्टिग्मा झाले, ट्यूब लाईक स्ट्रक्चर, त्याला काय म्हणतात, स्टाईल. आणि खाली काय झाली, ही ओव्हरी. स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी. आता एक एक फंक्शन बघूया. स्टिग्मा, स्टिग्मा इज अ स्टिकी सरफेस ऑन विच पॉलन ग्रेन लँड्स. स्टिग्मा कसा असतो, चिकट चिकट असा एक सरफेस असतो ज्याच्यावरती पॉलन ग्रेन काय होतात, लँड होतात, म्हणजे त्याच्यावरती जाऊन बसतात. किंवा स्टिकी सरफेस टू ट्रॅप पॉलन ग्रेन, पॉलन ग्रेनला ट्रॅप करण्यासाठी हा सरफेस कसा असतो, स्टिकी असतो. कारण पॉलन ग्रेन कुठे लँड होतात, कुठे येऊन बसतात, तर स्टिग्मावरती बसतात. आणि त्या ठिकाणी स्टिग्माचा पोर्शन कसा असतो, स्टिकी असतो. देन स्टाईल, इट इज अ हॉलो ट्यूब दॅट कनेक्ट स्टिग्मा अँड ओव्हरी. स्टाईल कशी आहे, या ठिकाणी ही स्टाईल कशी आहे, होलो आहे. कशी आहे ही स्टाईल, कशी आहे, होलो आहे, होलो ट्यूब आहे. दॅट कनेक्ट स्टिग्मा अँड ओव्हरी. ही स्टिग्मा आणि ह्या ओव्हरीला कनेक्ट करण्याचं काम कोण करत असेल तर ही काय करते, स्टाईल करते. लक्षात राहू देत. अँड ओव्हरी प्रोड्युसेस फिमेल गॅमेट्स. आणि ओव्हरीमध्ये काय असतात, फिमेल गॅमेट्स, किंवा त्याला काय म्हणतो आपण, ओव्हिल. कुठे असतात, ओव्हरीमध्ये असतात. लक्षात राहू देत. कार्पेल, पिस्टिल किंवा फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट, त्यालाच काय म्हणतो आपण, गायनोशियम असं म्हणतो. ह्याच्यामध्ये 3 महत्त्वाचे पार्ट असतात, स्टिग्मा, स्टाईल आणि ओव्हरी. स्टिग्मा इज अ स्टिकी सरफेस टू ट्रॅप पॉलन ग्रेन. स्टाईल इज अ होलो ट्यूब, होलो म्हणजे पोकळाशी ट्यूब असते, दॅट कनेक्ट स्टिग्मा अँड ओव्हरी. अँड स्टिग्मा अँड ओव्हरी. अँड थर्ड पार्ट, ओव्हरी. ओव्हरी प्रोड्युसेस ओव्हिल्स और female gamete. Then next, male structure of the flower. 3 important part, stamen, filament and anther. Filament and anther. लक्षात राहू देत. Filament and anther together form stamen. Stamen is a male reproductive part of flower. It is also called Androecium. ह्यालाच काय म्हणतो आपण, Androecium असं म्हणतो. आणि this is a male reproductive part and made up of anther and फिलामेंट. आणि कशापासून बनलेला असतो, अँथर आणि फिलामेंट पासून बनलेला असतो. या ठिकाणी आहे बघा, हा काय झाला, हा झाला अँथर आणि हा काय झाला त्याचा फिलामेंट. लक्षात राहू देत. बघा, फिलामेंट लॉंग थिन स्ट्रक्चर दॅट सपोर्ट्स अँथर. अँथरला सपोर्ट करण्यासाठी एक लॉंग आणि थिन स्ट्रक्चर असतं, त्याला काय म्हणतात, फिलामेंट असं म्हणतात. ह्या ठिकाणी बघा, असा काय असतो, अँथर असतो आणि त्याला हा काय असतो, फिलामेंट काय असतो, खाली त्याच्या फिलामेंट असतो. फिलामेंट काय असतं, लॉंग स्ट्रक्चर दॅट सपोर्ट्स अँथर. अँड व्हॉट इज द फंक्शन ऑफ अँथर. अँथर प्रोड्युसेस पॉलन ग्रेन्स. अँथर काय तयार करतात, तर पॉलन ग्रेन तयार करतात. फ्लॉवर स्ट्रक्चर इन विच पॉलन ग्रेन्स आर प्रोड्यूस. लक्षात राहू देत. मेल रिप्रोडक्टिव्ह पार्टमध्ये मेल रिप्रोडक्टिव्ह पार्टमध्ये फ्लॉवरच्या 2 महत्त्वाचे स्ट्रक्चर आहेत, फिलामेंट अँड अँथर. अँड फिलामेंट इज अ long thin structure that supports anther. And what is the function of anther? Anther produces pollen grains and these pollen grains further produces male gamete. लक्षात राहू देत. The next शॉर्ट मध्ये बघूयात. बघा, प्रत्येक स्ट्रक्चर शॉर्ट मध्ये बघूयात. बघा, पेडिसेल, स्टेम दॅट सपोर्ट्स अ सिंगल फ्लॉवर अँड ट्रान्सपोर्ट फूड अँड वॉटर. लक्षात राहू देत. पेडिसेल काय करतं, शिकलो ह्याच्या आधी बघितलं आपण. इट इज अ स्टॉक ऑफ फ्लॉवर दॅट सपोर्ट्स फ्लॉवर अँड ऑल्सो प्रोव्हाइड फूड अँड वॉटर टू फ्लॉवर. देन सेकंड, सेपल्स. लक्षात राहू देत. These are green colored. And what is the main function of sepals? It protects flower in bud condition. Then petals are colorful, simply modified leaves, and its most important function, attract insects for pollination. Then anther and filament togetherly form stamen. This is a male reproductive part of flower. लक्षात राहू देत. हा anther आणि हा काय त्याचा झाला, filament. And then stigma, style, ovary togetherly form pistil or कार्पेल, मीन्स फिमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ फ्लॉवर. त्यातला बघा, स्टिग्मा इज अ स्टिकी सरफेस दॅट कॅचेस और ऑन विच पॉलन ग्रेन लँड्स. देन स्टाईल पॅसेज फॉर पॉलन ग्रेन ओव्हलपर्यंत पोहोचण्यासाठी हा मधला जो होलो ट्यूब असते त्याला काय म्हणतो आपण, स्टाईल म्हणतो. आणि लास्ट, ओव्हरी, द पार्ट ऑफ द पिस्टिल दॅट होल्ड्स द एग्स अवेटिंग फर्टिलायझेशन बिकम्स द फ्रूट. लक्षात राहू देत की ओव्हरीमध्ये काय असतात, ओव्ह्यूल्स असतात, येतं लक्षात. आणि फर्टिलायझेशन झाल्यानंतर
कशामध्ये, हे ओव्हरी आणि ओव्हल कशामध्ये कन्वर्ट होतात, फ्रूटमध्ये कन्वर्ट होतात. बघा नेक्स्ट स्ट्रक्चर बघूयात अजून एकदा. बघा अजून एकदा लक्षात येईल तुम्हाला, अजून एकदा बघूयात. बघा सेपल आणि पेटल. सेपलच काय म्हणायचं, कॅलिक्स. इट इज अ नॉन ग्रीन, it is a green color, and what is the main function, it protects flower in bud condition. Then petals are colorful modified leaves and it attracts insect for pollination. Pedicel, it is stalk of the flower and holds flower. Receptacle, the enlarged portion of pedicel on which floral parts or different parts of the flower arise. Then stigma, style and ovary togetherly form carpel or gynoecium. It is a female part of flower and female part of flower, and ovary consist oval or egg cells. Then anther and filament together form stamen. Stamen is a male reproductive part of flower. लक्षात राहू देत, असे फ्लावरचे बेसिक स्ट्रक्चर आहे फ्लावरचं. द नेक्स्ट टिपिकल फ्लावर पार्ट्स. द फ्लावर कन्सिस्ट the total flowering parts divides into two groups. The non-essential parts and essential parts. Non-essential means sterile, means the parts these are not reproductive parts, and essential parts means reproductive part that take part in a reproduction. Then non-essential parts. First non-essential part, first sepal. What is the function of sepal? Protect the flower in bud condition, and all sepals are called calyx. आणि सगळ्या सेपल पासून मिळून काय तयार होतो, कॅलिक्स. लक्षात राहू देत. दीज आर ग्रीन कलर्ड. लक्षात राहू देत, कलर कसा आहे, ग्रीन, अँड इट प्रोटेक्ट्स फ्लावर इन बड कंडिशन. देन पेटल्स आर कलरफुल, and these are colorful to attract insects for pollination. Then pretty parts that attract pollinators means pollinating agents, and all petals are called corolla. आणि सगळ्या पेटलच काय म्हणतात, करोला असं म्हणतात. लक्षात राहू देत. अँड कॅलिक्स अँड करोला मेकअप पेरियांथ. अँड कॅलिक्स आणि करोला दोघांपासून काय तयार होतो, पेरियांथ तयार होतो. देन इसेन्शियल पार्ट्स. इसेन्शियल मीन्स रिप्रोडक्टिव्ह पार्ट्स. देन फर्स्ट स्टॅमेन. स्टॅमेन इज अ male reproductive part of flower. Then male reproductive structure, it consists two main parts, anther and filament, and all stamens are called androecium. Laksha rahu det. Then carpel, it is a female reproductive structure. Carpel is a female reproductive structure. It consists three main parts, stigma, style and ovary. Stigma, style and ovary, and all carpels are called gynoecium. लक्षात राहू देत. Stamen, the anther of the stamen produces pollen grains, and ovary consist ovules. लक्षात राहू देत. बघा त्यानंतर चार महत्वाचे वल झाले फ्लावरचे, कॅलिक्स, करोला, अँड्रोशियम, गायनोशियम. चार नाव लक्षात राहू देत. कॅलिक्स, करोला, अँड्रोशियम, गायनोशियम. ह्यालाच काय म्हणतात, सेपल, पेटल, स्टॅमेन आणि कार्पेल. कॅलिक्स, करोला, अँड्रोशियम, गायनोशियम. सेपल, पेटल, स्टॅमेन आणि कार्पेल. लक्षात राहू दे. चार महत्वाचे वर्ड्स असतात, त्यातले दोन नॉन इसेन्शियल सेपल, पेटल, बिकॉज दीज आर नॉन रिप्रोडक्टिव्ह वर्ड्स, अँड रिप्रोडक्टिव्ह वर्ड्स आर कॉल्ड इसेन्शियल वर्ड्स. लक्षात राहू दे. तर नॉन इसेन्शियल पार्टलाच काय म्हणतात, ॲसेसरी वर्ड्स असं सुद्धा म्हणतात. द नेक्स्ट युनिसेक्सुअल फ्लावर. द फ्लावर विच कंटेन ओनली वन ऑर्गन फॉर रिप्रोडक्शन. म्हणजे ज्या फ्लावरमध्ये फक्त एक ऑर्गन असेल रिप्रोडक्शनचं, त्याला काय म्हणतात, युनिसेक्सुअल फ्लावर. कोण शकेल, आयदर पिस्टल ऑर स्टॅमेन. म्हणजे काय, अँड्रोशियम किंवा गायनोशियम यापैकी एकच पार्ट जर फ्लावरमध्ये असेल तर अशाला काय म्हणतात, इनकम्प्लीट फ्लावर. इनकम्प्लीट किंवा युनिसेक्सुअल फ्लावर. फॉर एक्झाम्पल पपया, वॉटरमेलॉन, दीज आर युनिसेक्सुअल flowers. The next, bisexual flowers. The bisexual flowers contains both reproductive organ, pistil as well as stamen. Means gynoecium as well as androecium. These are bisexual flowers. Means both sexes, both male and female sexes present in a single flower. These are bisexual flowers. For example, rose. Rose and mustard. Rose and mustard are bisexual flowers. The next, the flower
commonly borne on a short or long stalk called pedicel. लक्षात राहू देत, एका शॉर्ट आणि शॉर्ट म्हणजे आखुडत असेल किंवा थोडंफार लांब असेल अशा शॉर्ट किंवा लॉंग स्टॉकवरती, ह्या अशा स्टॉकवरती फ्लावर काय झालेलं असतं, अरेंज झालेलं असतं. या स्टॉकलाच काय म्हणतात, शिकलोत आपण ह्याच्या आधी, काय म्हणायचं, पेडिसेल. काय म्हणायचं, पेडिसेल. द फ्लावर विथ पेडिसेल आर कॉल्ड स्टॉक फ्लावर और पेडिसिलेट फ्लावर. ज्या फ्लावरला पेडिसेल असेल त्याला काय म्हणतात, स्टॉक फ्लावर और पेडिसिलेट फ्लावर. अँड फ्लावर विदाउट स्टॉक और विदाउट पेडिसेल आर कॉल्ड ससाइल फ्लावर. लक्षात राहू देत. खाली बघा दोन स्ट्रक्चर दिसत आहेत. हे कसं आहे, स्टॉक फ्लावर. काय आहे, स्टॉक फ्लावर, त्यालाच काय म्हणतो आपण, पेडिसिलेट फ्लावर. आणि ज्याला स्टॉक असतो, ज्याला स्टॉक किंवा पेडिसेल असतो त्याला काय म्हणायचं, पेडिसिलेट फ्लावर. आणि ह्याला स्टॉक किंवा पेडिसेल आहे का, तर नाहीये, तर ह्याला काय म्हणणार आपण, ससाइल फ्लावर. लक्षात राहू देत. त्यानंतर नेक्स्ट बघा, तुम्ही घरच्या घरी सुद्धा तुम्ही हे फ्लोरल पार्ट बघू शकता. तुमच्याकडे जर हिबिस्कस रोजा सायनेन्सिस म्हणजे काय, बॉटनिकल नेम झालं हे, कशाचं, जास्वंदीचं, ह्याला मराठीत जास्वंद म्हणतात, तर तुम्ही तिथं पार्ट तुम्हाला देऊ शकतात. बघा स्टेम आहे म्हणजे हा काय झाला, पेडिसेल झाला, हा झाला रिसिप्टॅकल. त्यानंतर नॉन ग्रीन कलरचे हे काय झाले, हे झाले सेपल, हे झाले सेपल, हे कलरफुल पेटल्स, हे कलरफुल काय झाले पेटल्स. त्यानंतर स्टिग्मा, स्टाईल, स्टिग्मा ही स्टाईल आणि ही ओहरी झाली. त्यानंतर असे पिवळे पिवळे छोटे छोटे गोलाकार स्ट्रक्चर दिसतं तुम्हाला, हे काय झाले अँथर. आणि त्याला सपोर्ट करणारे, असे सपोर्ट करणारे छोटे छोटे काय असतात, छोटे छोटे सपोर्ट असतो असा, हा ना काय म्हणायचं, फिलामेंट. तुम्ही घरच्या घरी जास्वंदीच्या फुलाचा थोडा पार्ट तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा एक थोडक्यात बघा अजून एकदा की द फ्लोरल पार्ट, देर आर टू मेन टाइप्स ऑफ फ्लोरल पार्ट्स, नॉन इसेन्शियल पार्ट्स अँड इसेन्शियल parts. Then non-essential parts are calyx and corolla, means sepal or petal. लक्षात राहू देत, calyx carolla. ग्रीन कलरचा काय झाला, सेपल. आणि नॉन ग्रीन किंवा कलरफुल काय असतात, पेटल असतात, त्यालाच काय म्हणतो आपण, करोला. आणि इसेन्शियल पार्ट्स म्हणजे रिप्रोडक्टिव्ह पार्ट्स, अँड्रोशियम अँड गायनोशियम, मीन्स स्टॅमेन और कार्पेल. स्टॅमेन और कार्पेल. अँड्रोशियम इज अ मेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट ऑफ फ्लावर दॅट कन्सिस्ट anther and filament, and gynoecium is a female reproductive part of flower that consists stigma, style, ovary and ovule. लक्षात राहू देत. टोटल फ्लावर डिवाइड्स इनटू टू पार्ट्स, नॉन इसेन्शियल अँड इसेन्शियल. नॉन इसेन्शियलच काय म्हणतात, ॲसेसरी, अँड इसेन्शियल वर्ड्स. देन नॉन इसेन्शियल कॅलिक्स करोला मीन्स सेपल पेटल, अँड इसेन्शियल अँड्रोशियम गायनोशियम मीन्स स्टॅमेन, पिस्टल और कार्पेल. लक्षात राहू देत. देन नेक्स्ट पार्ट, पॉलिनेशन. Pollination means transfer of pollen grains from anther to stigma of a flower. लक्षात राहू देत, अँथर कडून स्टिग्माकडे पॉलन ग्रेन ट्रान्सफर होण्यालाच काय म्हणतात, पॉलिनेशन असं म्हणतात. लक्षात राहू देत. द पॉलन ग्रेन्स कॅन ऑल्सो बी ट्रान्सफर्ड फ्रॉम वन फ्लावर टू अनदर. एका फ्लावरमध्ये सुद्धा काय होतात, तिथलेच पॉलन ग्रेन त्या स्टिग्मावरती पडतात फ्लावरमध्ये, परंतु एका फ्लावरमधून दुसऱ्या फ्लावरमध्ये सुद्धा पॉलन ग्रेन जाऊ शकतात. पॉलिनेशन म्हणजे काय लक्षात ठेवायचं, ट्रान्सफर ऑफ पॉलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा. देर आर टू टाइप्स ऑफ पॉलिनेशन. फर्स्ट, सेल्फ pollination, the transfer of pollen grains from anther to stigma of the same flower or another flower of the same plant. त्याच फ्लावरच्या अँथरमध्ये तयार होणारे पॉलन ग्रेन त्याच फ्लावरच्या स्टिग्मावरती पडत असतील किंवा त्याच झाडाच्या वेगवेगळ्या फुलामध्ये तयार होणारे पॉलन ग्रेन त्याच झाडाच्या वेगवेगळ्या स्टिग्मावरती पडत असतील तर अशाला काय म्हणतात, सेल्फ पॉलिनेशन. म्हणजे ह्या ठिकाणी पॉलन ग्रेन दुसऱ्या झाडावरती न जाता त्याच फुलामध्ये किंवा त्या झाडाच्या फुलामध्ये पडतात, कशावरती, स्टिग्मावरती, त्याला काय म्हणायचं, सेल्फ पॉलिनेशन. ट्रान्सफर ऑफ पॉलन ग्रेन्स फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ द सेम फ्लावर और अनदर फ्लावर ऑफ द सेम प्लांट. पॉलन ग्रेन अँथरकडून स्टिग्माकडे ट्रान्सफर होतात त्याच फ्लावरमध्ये किंवा त्याच प्लांटच्या वेगवेगळ्या फ्लावरमध्ये, त्याला काय म्हणायचं, सेल्फ पॉलिनेशन. देन क्रॉस पॉलिनेशन, ट्रान्सफर ऑफ पॉलन ग्रेन्स फ्रॉम अँथर ऑफ वन फ्लावर टू स्टिग्मा ऑफ अनदर फ्लावर ऑफ द सेम काइंड. म्हणजे काय होतं, एका प्लांटच्या फ्लावरवरती तयार होणारे पॉलन ग्रेन दुसऱ्या प्लांटच्या फ्लावरमधल्या स्टिग्मावरती पडतात, ह्यालाच काय म्हणतो आपण, क्रॉस पॉलिनेशन. लक्षात राहू देत. एका ठिकाणच्या फ्लावरमध्ये तयार होणारे पॉलन ग्रेन हे दुसऱ्या फ्लावरच्या परंतु दुसऱ्या प्लांटच्या फ्लावरच्या स्टिग्मावरती पडतात, त्यालाच काय म्हणतो आपण, क्रॉस पॉलिनेशन. देन पॉलिनेशन बघा शॉर्टमध्ये लक्ष दिलं तुमच्या,
सेल्फ पॉलिनेशन, फर्स्ट सेल्फ पॉलिनेशन, ट्रान्सफर ऑफ पॉलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ द सेम प्लांट. एकाच प्लांटमध्ये, एकाच फुलामध्ये किंवा त्या प्लांटच्या वेगवेगळ्या फुलामध्ये जर पॉलन ग्रेन अँथरमधून स्टिग्मावरती पडत असतील तर त्याला काय म्हणायचं, सेल्फ पॉलिनेशन. आणि क्रॉस पॉलिनेशन कशाला म्हणायचं, ट्रान्सफर ऑफ पॉलन ग्रेन्स फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ अ डिफरंट प्लांट ऑफ द सेम स्पेसीज. एकाच जातीच्या वेगवेगळ्या झाडांच्या फुलांमध्ये जर काय होत असतील, अँथरमधून पॉलन ग्रेन ट्रान्सफर होत असतील तर अशाला काय म्हणतात, क्रॉस पॉलिनेशन असं म्हणतात. बघा इथे तर डायग्राम आहे, हे फ्लावर ए ऑफ प्लांट ए अँड फ्लावर बी ऑफ प्लांट बी आहे. लक्षात राहू देत, ह्या अँथरमधून ह्या स्टिग्मावरती जर पॉलन ग्रेन पडले, परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे, फक्त डायग्राम येते आणि आपल्याला बाकी सगळं एक डिस्क्रिप्शन लिहावं लागतं. तर ह्याला काय म्हणायचं, सेल्फ पॉलिनेशन. काय म्हणलंय, कारण हे फ्लावर ए आहे, हे प्लांट ए आहे आणि हे प्लांट बी आहे. त्याच प्लांटमधल्या फ्लावरच्या काय होत आहेत, अँथरमधून स्टिग्मावरती पॉलन ग्रेन पडत आहेत, म्हणून हे काय झालं, सेल्फ पॉलिनेशन. हे काय झालं, सेल्फ पॉलिनेशन. हे काय झालं, सेल्फ पॉलिनेशन. त्यानंतर हे प्लांट ए मधून पॉलन ग्रेन कुठं पडत आहेत, प्लांट बी च्या स्टिग्मावरती, त्यामुळे हे काय झालं, क्रॉस पॉलिनेशन. लक्षात राहू देत. बघा, आणि हाऊ दिस पॉलन ग्रेन्स और हाऊ पॉलिनेशन ऑकर्स, देर आर different agent, abiotic agent and biotic agent. The wind, water, the pollen grains that produce in anther are transferred to different flowers via wind, water म्हणजे पाण्याने, हवेमधून ट्रान्सफर होऊ शकतात पॉलन ग्रेन. त्याबरोबर बर्ड, इन्सेक्ट, बॅट, these are transferred pollen grain of one flower to अनदर फ्लावर. लक्षात राहू देत, बर्ड्स असतील, पक्षी असतील, त्यानंतर इन्सेक्ट असतील किंवा बॅट असेल, हे सुद्धा काय करतात, पॉलन ग्रेन वेगवेगळ्या फ्लावरकडे पोहोचवण्याचं काम करतात. असा हा एक पॉईंट बघितला आपण. 2 पॉईंट महत्त्वाचे बघितले. कोणते, स्ट्रक्चर ऑफ फ्लावर, पार्ट्स ऑफ फ्लावर अँड पॉलिनेशन. आशा आहे की तुम्हाला लक्षात आलं असेल. तर असेच वेगवेगळ्या प्रकारचे महत्त्वाचे पॉईंट घेऊन आपण पुन्हा भेटूयात. थँक्यू.